सावरकरांच्या जयंतीच्या निमित्तानं पुतळा हटवल्या प्रकरणामध्ये सत्ताधारी पक्षावरती विरोधकांची टीका, तर पुतळा पुन्हा मूळ स्थानी ठेवतानाचा व्हिडिओ समोर। क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले आणि अहिल्यादेवी होळकरांचे पुतळे हलवण्याचे कृत्य दुर्दैवी, छगन भुजबळ यांची टीका। अहिल्यादेवी होळकर आणि सावित्रीबाई फुलेंचा अवमान केल्याचा संभाजी ब्रिगेडचा आरोप, तर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्राची माफी मागावी, अन्यथा 31 मेला राज्यभर आंदोलन करू, संभाजी ब्रिगेडचा इशारा। वांद्रे वर्सोवा सी लिंकला स्वातंत्र्यवीर सावरकरांचं नाव देणार, सावरकरांच्या जयंतीच्या निमित्तानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची घोषणा। वांद्रे वरळी सी लिंकचं नाव सावरकरांच्या नावावरती ठेवण्याच्या निर्णयाचं देवेंद्र फडणवीसांकडून स्वागत, महापुरुषांच्या कार्याचं स्मरण केल्यानं गौरवशाली पिढ्यांचं निर्माण होईल, फडणवीस यांनी व्यक्त केल्या भावना। मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी हिंदुजा रुग्णालयामध्ये जाऊन घेतली मनोहर जोशी यांची भेट, मनोहर जोशी यांची प्रकृती स्थिर असल्याची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची माहिती। राष्ट्रवादी आणि ठाकरे गटाचे अनेक आमदार शिंदे आणि फडणवीस यांच्या संपर्कात आहेत, लवकरच सर्वांना याची प्रचिती येणार, मंत्री उदय सामंत यांचा मोठा दावा। शंभुराज देसाई यांचा ठाकरेंशी संपर्क, विनायक राऊत यांचा दावा, विनायक राऊतांचा दावा शंभुराज देसाई यांनी फेटाळला, ठाकरेंशी कोणताही संपर्क केला नसून विनायक राऊतांनी माफी मागावी अन्यथा कायदेशीर कारवाई करणार, शंभुराज देसाई यांचा इशारा। आज मुंबईमध्ये भाजपची महत्त्वाची बैठक, मोदी सरकारला 9 वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्तानं सरकारच्या कामाचा लेखाजोखा जनतेपर्यंत पोहोचवण्यात येणार, केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्यासह राज्यातील भाजपचे नेते राहणार उपस्थित। भाजपशासित राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची पंतप्रधान नरेंद्र मोदींसोबत बैठक, योगी आदित्यनाथ यांच्यासह अनेक मुख्यमंत्र्यांची उपस्थिती। नारायण राणेंची आज रेल्वे मंत्र्यांसोबत बैठक, कोकणामध्ये गणेशोत्सवाच्या पूर्वी जाहीर करण्यात आलेल्या रेल्वे गाड्यांच्या आरक्षणामध्ये काळाबाजार होत असल्याची राणेंची शंका, यासंदर्भामध्ये तपास करण्याची रेल्वेमंत्र्यांकडे नारायण राणे करणार मागणी। नागपूर जिल्ह्यामधील कोराडी औष्णिक वीज केंद्रामध्ये 660 मेगावॅट क्षमतेचे 2 नवीन संच उभारण्याचा प्रस्ताव, आज होणार पर्यावरणीय जनसुनावणी। कोराडी वीज प्रकल्प परिसरामध्ये कडक पोलीस बंदोबस्त, औष्णिक वीज केंद्राच्या मुख्य दारातून फक्त कर्मचाऱ्यांनाच प्रवेश। महाराष्ट्रामध्ये वंदे भारतला जोरदार प्रतिसाद, राज्यातील सर्व मार्गांवरती सरासरी भारमान 95%, तर रेल्वेला दररोज होतीये कोट्यवधींची कमाई। मे महिन्याच्या अखेरपर्यंत मुंबई गोवा वंदे भारत सुरू करण्यात येईल अशी चर्चा होती, मात्र तूर्तास कोकणवासियांच्या वेगवान प्रवासाच्या स्वप्नाला स्थगिती, पुढील महिन्यामध्ये मुंबई गोवा वंदे भारत एक्सप्रेस गाडीचे भवितव्य ठरणार। एसटीच्या थांब्यावरील हॉटेल चालकानं ठरवून दिल्याप्रमाणे अधिक दर आकारल्यास होणार कठोर कारवाई, एसटी महामंडळाच्या नियोजन महाव्यवस्थापकांनी दिले आदेश। मुंबईमध्ये 2021च्या तुलनेमध्ये गेल्या वर्षी अपघात 14% घटले, तर मृत्यू 4% घटले, महामार्ग पोलिसांच्या सर्वेक्षणामध्ये माहिती। बेस्टच्या प्रीमियम बस सेवेमध्ये वाढ करण्याचा निर्णय, बुधवारपासून बेलापूर खारघर ठाणे मार्गावरती वाढीव बस सेवा। गेल्या महिनाभरामध्ये महिला आयोगानं 7 बालविवाह रोखले, महिला आयोगाच्या कार्यालयामध्ये महिलांशी संबंधित सर्वाधिक तक्रारी मुंबईमधून आल्या, यामध्ये पुणे दुसऱ्या तर कोकण तिसऱ्या क्रमांकावरती आहे। महाराष्ट्रामधील पावसाळापूर्व कामांचा मुख्यमंत्री घेणार आढावा, सर्व विभागांचे अधिकारी राहणार उपस्थित। राज्यामध्ये पुढील 2 दिवस काही ठिकाणी अवकाळी पावसाचा इशारा, तर केरळमध्ये 4 जूनपर्यंत मान्सून दाखल होणार। राज्यात अनेक ठिकाणी अवकाळीचा धुमाकूळ, भंडारा नागपूरसह हिंगोलीमध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस, अवकाळीमुळे पिकांना मोठा फटका। नंदुरबार जिल्ह्यामधल्या धडगाव तोरणमाळ आणि मोलगी परिसरामध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाची हजेरी, वादळी वाऱ्यामुळे झाडांची पडझड, अनेक घरांचं नुकसान। हिंगोलीमध्ये वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाची हजेरी, शहरातील अनेक झाडं कोलमडून पडली, त्यामुळे वाहनांचं मोठ्या प्रमाणावरती झालं नुकसान। वळीव पावसानं बेळगाव आणि या आजूबाजूच्या परिसरामध्ये 2 तास अक्षरशः झोडपून काढलं, गारा आणि विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसानं उकाड्यानं त्रस्त झालेल्या नागरिकांना दिला दिलासा।
भंडाऱ्यामध्ये वादळी वाऱ्यासह पावसानं मोहाडीला झोडपलं. अवकाळी पावसाचा फळबाग आणि शेती पिकांना फटका. नागपूरमध्ये झालेल्या अवकाळी पावसानं वातावरणामध्ये गारवा. पावसामुळे नागरिकांना उकाड्यापासून दिलासा. दिल्लीमध्ये मुसळधार पावसाची हजेरी. पावसामुळे वातावरणामध्ये गारवा. उकाड्यानं हैराण झालेल्या नागरिकांना दिलासा. बॅरिकेड्स ओलांडून पैलवान नवीन संसदेच्या दिशेनं कूच करत असतानाच दिल्ली पोलिसांनी त्यांना रोखत बजरंग पुनिया, विनेश आणि संगीता फोगाट त्यासोबतच साक्षी मलिक यांना घेतलं ताब्यात. आंदोलक कुस्तीपटूंवरती भर रस्त्यामध्ये दिल्ली पोलिसांची बळजबरी. अटकेची कारवाई करत जंतर मंतरवरील तंबूही उखडून टाकले. लोकशाही मार्गानं न्याय मागत असलेल्या कुस्तीपटूंना दिल्ली पोलिसांनी दिलेली वागणूक ही अत्यंत वेदनादायक. त्यांच्या या कृत्यानं लोकशाही मूल्यांचा अपमान. शरद पवार यांची संतप्त प्रतिक्रिया. नवीन संसदेला उद्घाटनाच्या निमित्तानं करण्यात आलेली आकर्षक रोषणाई. लाईट अँड लेझर शोच्या माध्यमातून देण्यात आली नवीन संसदेची माहिती. स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या जयंतीच्या निमित्तानं संसदेचं उद्घाटन झालं. ही सावरकरांना खरी श्रद्धांजली. सावरकरांचे पणतू रणजित सावरकर यांची प्रतिक्रिया. नवीन संसदेच्या उद्घाटनावरून विरोधकांकडून मोदींवरती टीका. नव्या संसद भवनाच्या उद्घाटनाला मोदी राज्याभिषेक समजतात. राहुल गांधी यांचा पंतप्रधान मोदींना टोला. आदिवासी महिला भगिनींच्या हस्ते उद्घाटन शोभलं असतं. काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात यांची प्रतिक्रिया. सत्ताधारी म्हणत आहेत की यापूर्वी संसदेच्या लायब्ररी आणि एनएक्सीच्या उद्घाटनामध्ये राष्ट्रपतींना आमंत्रण नव्हतं. नवीन संसदेची तुलना लायब्ररी किंवा एनएक्सी सोबत कशी होऊ शकते. अशोक गहलोत यांच्या सत्ताधाऱ्यांना सवाल. तुषार भोसलेंकडून शरद पवारांचा मौलाना म्हणून उल्लेख. हिंदू परंपरांचा सन्मान पाहून शरद पवारांना नेहमीच पोटशूळ उठतो. पण हिंदू विरोधकांची सावली सुद्धा या ऐतिहासिक कार्यक्रमाला लागली नाही ही आनंदाची बाब. तुषार भोसले यांचं ट्विट. खासदार नवनीत राणा यांनी नवीन संसद भवनाच्या पायऱ्यांवरती नतमस्तक होऊन संसद भवनामध्ये केला प्रवेश. नव्या संसदेचं उद्घाटन देशासाठी गौरवाची गोष्ट. कार्यक्रमाला गालबोट लावायची आणि टीका करायचं एवढंच विरोधकांचं काम. शिवसेनेचे प्रवक्ते संजय शिरसाट यांची प्रतिक्रिया. किरीट सोमय्यांकडून साई रिसॉर्ट प्रकरणामध्ये राष्ट्रीय हरित लवादामध्ये दाखल केलेली याचिका मागे. साई रिसॉर्ट प्रकरण हायकोर्टामध्ये प्रलंबित असल्यानं याचिका मागे. गिरीश महाजनांनी लोकसभेसाठी भाजपकडून तयारी केली अशी चर्चा रंगली असतानाच खासदारकीसाठी माझं नाव सुचवलं जातंय हे मी टीव्हीवरच बघतोय मंत्री गिरीश महाजन यांची प्रतिक्रिया. परळीमध्ये बॅनरवरती संसद भवन लावल्यानंतर आता धनंजय मुंडे लोकसभा निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरतील या चर्चेला उधाण आलेलं असतानाच दिल्ली माझ्यासाठी खूप लांब. मी लोकसभा निवडणूक लढवणार नाही. धनंजय मुंडे यांची प्रतिक्रिया. मुंबई महानगरपालिकेच्या शाळा विद्यार्थ्यांच्या आधार जोडणीमध्ये पिछाडीवर. शाळेच्या मुख्याध्यापकांवरती केली जाणार कारवाई. सीबीआयनं दाखल केलेल्या गुन्ह्यामध्ये समीर वानखेडेंसह आरोपी असलेला सॅम डिसोजा अटकपूर्व जामिनासाठी मुंबई सत्र न्यायालयामध्ये दाखल करणार अर्ज. हायकोर्टानं दिलासा द्यायला नकार दिल्यानं याचिका घेतली मागे. मुंबईच्या अंधेरी पूर्वेमध्ये मनसेकडून मुंबई महानगरपालिकेच्या विरोधामध्ये अनोखं आंदोलन. मनसेकडून नाल्यामध्ये उतरून हॉलीबॉल खेळून पालिकेच्या विरोधामध्ये आंदोलन. रेल्वे तिकिटांचा काळाबाजार करणाऱ्या 71 दलालांना पकडण्यात पश्चिम रेल्वे सुरक्षा दलाला यश. दलालांकडून 26 लाखांची तिकीटं जप्त. गजानन महाराजांच्या पालखीचं अकोला शहरामध्ये आगमन. अकोलाकरांकडून मोठा उत्साह आणि भक्तिभावानं महाराजांच्या पालखीचं स्वागत. अकोल्यामधील तेल्हाऱ्यामध्ये 2 दिवसीय तेल्हारा जत्रेचा समारोप. ग्रामीण रूढी परंपरा खाद्य संस्कृती भांडे आणि इतर अनेक बाबी पाहण्यासाठी तेल्हारीकरांची मोठी गर्दी. नगरमध्ये रासने नगर येथील कावळे कुटुंबामध्ये तब्बल 3 पिढ्यांनंतर मुलीचा जन्म झाल्यानं सनई चौघडे आणि रथामधून मिरवणूक काढण्यात आली. अमरावतीच्या पोलीस कर्मचाऱ्याचं पाण्यामध्ये योगासनं करून इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद. एका तासामध्ये 50 योगासनांचा रेकॉर्ड असताना प्रवीण आखरे यांनी केवळ 12 मिनिटांमध्ये 25 योगासनं करून इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नाव नोंद केलं.
बुलडाणा जिल्ह्यातील लोणार सरोवराच्या विकास आराखड्यासाठी राज्याच्या नियोजन विभागाकडून 10 कोटी रुपयांचा निधी मंजूर. नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ फॅशन टेक्नॉलॉजीजमध्ये पदवीदान समारंभाचं आयोजन, विद्यार्थ्यांच्या वतीनं आकर्षक प्रदर्शन. नाशिकच्या येवल्यामध्ये वाढत्या तापमानामुळे जलस्रोत कोरडे, या भागामध्ये पाणी टंचाई जाणवू लागल्यानं 43 वाड्या वस्त्यांना 20 टँकरच्या माध्यमातून पाणी पुरवठा. नागपूरवरून तेलंगणा राज्यामध्ये कत्तलीसाठी जाणाऱ्या 30 रेड्यांची सुटका, 2 संशयितांना अटक करून 42 लाखांचा मुद्देमाल जप्त. वाशिमच्या मालेगाव तालुक्यातील वाकद येथे वाहनातून अवैधरित्या गोवंशाची वाहतूक, नागरिकांनी सतर्कता दाखवत ही वाहन पकडून या गोवंशाची केली सुटका, या प्रकरणामध्ये तक्रार दाखल. नाशिकमध्ये एकतर्फी प्रेमातून 19 वर्षीय मुलीचं अपहरण, तणावाखाली येऊन मुलीच्या आई वडिलांनी रेल्वेखाली उडी घेऊन केली आत्महत्या, पोलिसांकडून मुलीचा आणि आरोपींचा शोध सुरू. दाम्पत्याची रेल्वेखाली उडी घेऊन आत्महत्या, नाशिकच्या देवळाली कॅम्प रेल्वे स्थानकाजवळची घटना, आत्महत्येमागचं नेमकं कारण अद्यापही अस्पष्ट. गोंदियामध्ये चालत्या एसटी बसचा चाक अचानक निघाला, चालकाच्या सतर्कतेनं मोठा अपघात टळला, घटनेच्या वेळी बसमध्ये असलेले सर्व 16 प्रवासी सुखरू. नागपूरच्या माटे चौकामध्ये कारचा भीषण अपघात, अपघातानंतर कारला आग, कार पूर्णपणे जळून खाक, सुदैवानं कारमधील 4 तरुण सुखरू. गुजरातच्या खेडा जिल्ह्यामधील एका प्लास्टिक कारखान्यामध्ये भीषण आग, आगीमुळे परिसरामध्ये धुराचे लोट, सुदैवानं कुठलीही जीवितहानी नाही, मात्र कारखान्यामधील सर्व कच्चा माल जळून खाक. पुण्यातील मार्केट यार्ड परिसरातून एका गोडाऊनमध्ये भीषण आग, गोडाऊनमध्ये कागदी रद्दी असल्यानं आग भडकली, अग्निशमन दलाकडून आगीवरती नियंत्रण. एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.